हाय फ्रेंड्स, मी रुपाली. चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण एकदम टेस्टी अशी खारे वांग्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग त्यासाठी काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी वांगी घेतली आहेत, अशी हिरवी वांगी घेतली आहेत, कट करून घेतली आहेत, कोथिंबीर, भाजलेले शेंगदाणे. इथे मी खडा मसाला घेतला आहे, शहाजिरे आहे, दालचिनी आहे, मिरे आहेत, लवंगा आहेत आणि तेजपत्ता, धने. इथे मी भाजलेले खोबरे घेतले आहे, लसूण आणि अद्रक. आता आपण खरे वांगे तयार करायला घेऊया. सर्वात प्रथम आपण खडा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. हा मसाला मी भाजून घेतला आहे. मसाला भाजून घ्यायचा आहे म्हणजे बारीक होतो. तेजपत्ता ठेवला आहे, फोडणीमध्ये वापरायचा आहे. आता हे मिक्सरला फिरवून घेते. हे पहा, इथे आपला खडा मसाला बारीक करून तयार आहे. यामध्ये मी हे खोबरे घालून घेते. भाजून घेतला आहे खोबरे, अद्रक, लसूण आणि हिरवी कोथिंबीर. कोथिंबीर जरा जास्तच घ्यायची आहे. हेही मी मिक्सरला फिरवून घेते. इथे आपले शेंगदाण्याचे कुठेही बारीक करून मी घेतले आहे. आता यामध्ये आपण हा खोबऱ्याचा मसाला बारीक करून घेतला होता, तो निम्मा यामध्ये मी घालून घेणार आहे. यामुळे आपल्या वांग्यालाही मसाल्याचा फ्लेवर येईल. आता यामध्ये मी हळदी पावडर घालून घेते. मी मसाला पावडर वापरणार नाही. यामध्ये आपण खडे मसाले वापरले आहेत आणि चवीपुरते मीठ घालून घेते. आता हे छान हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. तुम्ही यामध्ये तेलाचाही वापर करून घेऊ शकता. इथे आपला वांग्यात भरण्यासाठी मसाला तयार आहे. हे पहा, इथे मी 6 वांगी कट करून घेतली आहेत, अशी पाण्यात ठेवले होते. आता या वांग्यामध्ये आपण मसाला भरून घेऊया. हे पहा, असे मसाला भरून घ्यायचा आहे. जेवढा वांग्यात बसतोय ना तेवढा मसाला यामध्ये दाबून भरायचा आहे. हा मसाला तयार करताना इथे मी कुठलाही मसाला पावडर वापरली नाही. खडा मसाला वापरल्यामुळे आपल्या वांग्याला खूप छान टेस्ट येते आणि ताज्या मसाल्याचा सुगंधही खूप छान येतो. अशा प्रकारे सर्व वांगी मी भरून घेते. तोपर्यंत चटपटी स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. याने काय होईल, मी जे व्हिडिओ अपलोड करेल ना त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाईल. इथे आपल्या वांग्यामध्ये मसाला पूर्ण भरून झाला आहे. तुम्ही पाहू शकता, एकदम छान बसला आहे. असं दाबून घातला आहे, त्यामुळे वांगी शिजल्यावर मसाला बाहेर निघणार नाही. आता आपण खरे वांगे तयार करायला घेऊया. त्यासाठी इथे मी कुकर गरम करून घेतला आहे. आज मी कुकरमध्ये वांगे तयार करून दाखवणार आहे. पटकन बनतात. त्यामध्ये तेल घालून घेऊया. अगदी 5 मिनिटात हे खरे वांगे तयार होते. तेल छान गरम झाले आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मोहरी घालून घेते आणि मोहरीही छान तडतडू देऊया. मोहरी छान तडतडू लागली आहे. आता यामध्ये मी 1 चमचा जिरे घालून घेते आणि जिरेही छान फुलू देऊया. आता यामध्ये मी हा तेजपत्ता घालून घेते. आता हा राहिलेला मसाला आहे, हा यामध्ये घालून घेते आणि आपल्याला हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. इथे आपला मसाला छान भाजला आहे. तुम्ही पाहू शकता, तेलही छान सुटले आहे आणि सुगंधही मस्त सुटला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालून घेते. आता 1 मिनिट झालेली आहेत. हे वांगे आहेत, ही यामध्ये घालून घेते मी. आणि हे वांगे आपल्याला असेच 2 मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तेलामध्ये वांगी छान फ्राय झाली आहेत आणि मसाल्याचे कोटिंगही छान आले आहे. आता यावरती मी झाकण ठेवून घेते. असेच अलगदवरती झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटं अशीच वांगे वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला. 2 मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून पाहूया. वांग्याचा कलर चेंज झाला आहे, तुम्ही पाहू शकता. आणखीन एकदा आपण हे वांगे मिक्स करून घेऊया. मस्त. आता यामध्ये मी वांगे शिजायपुरतेच पाणी घालून घेत आहे आणि आता कुकरला झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या आपण 2 शिट्ट्या करून घेऊया. कुकरच्या 2 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफही निघली आहे. आता आपण झाकण उघडून पाहूया. हे पहा, छान सुगंध सुटला आहे आणि तुम्ही पाहू शकता वांग्याला कटही खूप छान आला आहे आणि वांगे शिजलेही छान आहेत. आता ही वांगे मी सर्विंग डिशमध्ये काढून घेते. हे पहा, इथे आपले खरे वांगे तयार आहे. हे वांगे तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. खूप छान लागते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये डब्याला जर तुम्ही हे खरे वांगे कुकरमध्ये तयार करून दिले तर अगदी 5 मिनिटात हे वांगे तयार होते. तुम्हाला जर माझी वांगे बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि जाता जाता एक लाईक करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रपरिवाराला आणि नातेवाईकांना शेअर करा.
त्याचबरोबर चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीमध्ये। धन्यवाद।